आम्हा कारणी भूवर येता तुम्ही भगवंता जन्म घेतला तर तुम्ही कोठे अम्हा तरी घेऊन जावे तिथे तुम्हा वातुनी काय येते सांगा देवरा भूती दिसतात असाल तुम्ही का येती कधी मनात शंकर जी. शंकर महाराज पूर्ण पटवा सत्यरूप आपुले दाखवा सुकण्या आधीत सावरा बता तो चरित्र तो, तो लेखनी ही हे ते आड़े नहीं जमना पड़ते मी एक अज्ञानी बालकुम्मी जग तो धार கா ஜீவன்காவியதீதத்துக்கவீனமாண்டோனா தாத்தி ஜீவன் த तव लेकरांता कार्य महान तव भूतलावर काय विचार करणार मी त्यावर अथ इतिखारी दोवर काय लिहिणार थक तो करू ताल मी

शंकर महाराज थोर पीर शंकर जी साधू पर्व दिगार हिंदू अल्लाह खुदा थोितती पूजती स्मरीती अनेक ज्ञाती तीर खेलती समाधी वरती भक्त सारे। चंदरीर ग़रीब भेट लेते अमीर तत्व पाहिले त खरो खर केक भक्तांते वागलात जनत विचित्र वर्तन दाखव ಸದ್ಭಕ್ತ ಅಧಿಕ ಜವೇತ ಐಸೆ ದೇಖೋ ಶಿವಶಂಕರೇಶ್ವೇಣ ಪಟವಿ ಮಗ ಮದಿರೇತ ಕಾಯಿಲೆ ಮರ್ಮಯ ಕೂಣಿ ಜಾಣೇ ತುಮಿ राहिलात आलिशान महालात शोभलात उंची पोशाखात आसनी बैसलात पगडी माथ्यावर चक्षुत तुमच्या नाना कला हस्तकला वक्र दाखविण्याला सेल ऐसा आस नाला आसनाला घाल किवाला धूम्रपानात मस्त शंकर पाहुनी कापे काळ भयंकर ऐसा साधूचा चरणावर माझे लोटांगण जानता स्मरणाने शांति, जानता भजनात जीव रमती देहवे ते समाधि वरती ऐसे शंकर जी गादते क्षाति तो ही कड़े दर्शन जानते घड़े क्षेम लाभते समाधि कड़े पाउल ज्ञापनीय आत्मा समाधित स्वाधिष्ठान चांते पथात प्रजान तो स्पृहा भगवंत स्वामी कंकर जी चांते मनोहर आरा दैवत ते खरो खर आरुता जाती तो रमतो खानावर स्वामी रायाचा अमोर घ्यावा तेथील नाना अनुभव येतील दुर्गुण आपुले जातील दर्शने त्यांचा ഥത്തെ അവതര അക്ഷസൂത്ര ഗീധാത്തേ ഉൽസമേ സമാധിപ്പന ചരിത്ര ശബ്ദാന് വ്യക്ത പ്രയത്ന പ്രജ്ഞ वर्णवे सुधित आत्मा सुखावतो डोळे भरून शंकर पाहतो देहवे स्वय मागतो वेडिवा कुडी गातो लिला सर्वास्व थावे शंकरा तुला હવે જાણતો શીમલા તૂત્રિકાળ જ્ઞાન મોતે નસીબ આત માંાા લીહિલે દર્શન સમાધિ તે ઘડલે જાને સહાય મદલા કે ઉપકાર भक्त मी आहे कुठला हा जीव कोठे चुकल कशा आता आतल हा वेठं करीवनत काय करणे असे नत्रव कोन असावे कसे सत्य असत्य पारख नसे सत्य हे देवा भक्ति करणे असे काय प्रथा मे नसे चिंतन स्मरण करावे कसे तेन खावे मज काय के पाप होते, काय करता पुण्य मंत्र तंत्र मंत्रंत्र असते ज्ञान तेसन करण का उपवास खां कामज सांगण्यास देवा देव कुठला धनी पावे हे मनते थे धावे कुणा कुणा ऐ ऐकावे ऐसे कधी होते अनन्त नावे भगवन्ताी अनन्त पाटे भक्तिपथा का भो दिवासि काबरे भक् हारो सर्वावर स्थान मने आपुले थोर ठाई हे शंकरा शङ्कराबारे हे ते कधी कानावर அந்தா ஜீவா சட்ட ஹாமி மிளவி போல

चालून चालून थकती पाय पछाता पेरडे धाय धाय हसला जीव करील काय मृग जल निघाले ऐसे प्रकार खाई खाई सत्यता पार स्वस्थ नाही विधुती मिळतात काही दैवी असले तर नको नको त्या भेटी गाठी काम करीत ना माझी मती अन्याय ताले धरती वरती ऐकवे ना ते विनंती करितो हात जोडून शंकर महाराजा यावे परतून अन्याय काढा पटून या पथावरता भक्तीचा व्यापार बंद करा अपराधास तुम्ही दंड करा कपट दृष्टीला अंध करा या माझा साथी मज काही न अवतार नवा परी घेऊनी आले तमाشار से घ्यावे शिवा शंकरा करण लाइ घड़ो तो भोग भक्तिरी उत्या ते न पे का जी प्रती खरी देल कोण भक्ता सन्ततारिति भक्ता कोणीफसवि नीतिभ्रष्ट बन्दनाथा आलो दर्शना तुझा कडे वाचिले अन्तरिते धरे तुज़ाया पुढे करणे सगी तुज़ी सर्व समाधाने माने करण तुझे आता धरि सोड़ी वंदावा माधा शंकर अंतरी तूं माधे रक्षण करी या भूमि वरी एसे संग तो जनते हे शंकरा तूं मी सर्वाइ पाहो नथा तूं दत्त राज तूं साधाय राज करो थी मम काम अंतरी तूं पाहो गान गारी पाहतो सङ्गमावरे तुज पाहतो शंकरा, शंकरा। काय द्यायते ते द्यावे काय न्याय ते, ते न्यावे करी दाखवावे सारा जनतेना ला भेल समाधान तेच देई मजला दान मान मिळो आपमान चिंता तुझला ती सद्भक्ताला जवळ करी सत्सङ्ग माधा सफलकरी वर्तमान तु कुशलकरी नम्र विनन्ति शङ्करा शङ्करामि सान माधा शङ्करी प्राण वेरे वा गाईले गान गुड़े एसी मेथिली सुगंधी सुमने सदभान सीधको मने दास मधु सेवा सेवाणे शंकरार शकरार